स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ब्राह्मण पद्धतीमध्ये डाळ। तर चला तर बघूया ब्राह्मण पद्धतीमध्ये कशी डाळ बनवायची ती। आणि किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आम्ही बनवणार आहोत ब्राह्मण पद्धतीत डाळ बघणार आहोत आपण कशी बनवायची ती। ते बघा, त्यासाठी मी डाळ आहे ना 1 वाटी डाळ घेतली होती आणि हळद घातली, मीठ घातली, मिरची आणि टोमॅटो घालून उकडून घेतली आहे। कुकरमध्ये मी याला 3 शिट्या काढून घेतल्या। टोपामध्ये आपल्याला 1 पळी तेल घालून घ्यायचं आहे। हे बघा, तर आपण हे बघा अर्धा चमचा राई घालून घेऊया। राई व्यवस्थित तडतडली आहे, त्यामध्ये मी हे बघा पाव चमचा जिरं घालून घेते। ज्यावेळी आपली आणि इथे हे बघा कढीपत्त्याची पानं घालून घेते, मिक्स करून घ्यायचं आहे। ज्यावेळी आपली राई करपते त्यावेळी खरोखरच खूप डाळीला वास चांगला येतो किंवा सुगंध चांगला येतो। ही डाळ मी त्यामध्ये ओतून घेते। आता तुम्ही बघू शकता, बघा 1 ग्लास मी पाणी घालून घेते। बघा पाणी घालून घेतलेला 1 ग्लास आणि आता व्यवस्थित असं ढवळून घेऊया। त्यामध्ये आता आपल्याला खोबरं घालायचं आहे। ती लोक वाटण घालत नाही ब्राह्मण लोक, तर त्यावेळी ती लोक वरून खोबरं वापर करतात वरून। हे बघा खोबऱ्याचा वापर करूया। तसं तुम्ही 1 किंवा 2 चमचे खोबरं घालू शकता 1 वाटी डाळीला। त्यामध्ये हा बघा आता आपण गूळ घालून घेऊया आणि कोकम घालून घेऊया। 1 ते 2 कोकमचा वापर करायचा 1 कप डाळीला। तर तुम्ही बघू शकता, ही बघा डाळ बनवून तयार झालेली आहे। आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया। तर तुम्ही बघू शकता, ही बघा ब्राह्मण पद्धतीत डाळ बनवून तयार झालेली आहे। आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा। माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद।